केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्कीन। ठीक है, नेक्स्ट टॉपिक है आपका केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्कीन। लास्ट लेक्चर पर्यंत आपण पाहिलं होतं मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ अल्कीन, आता आपण काय पाहणार आहोत केमिकल प्रॉपर्टीज। ठीक है, बऱ्याचशा केमिकल प्रॉपर्टीज आपल्या रिएक्शन मेकॅनिझम, त्याच्यानंतर अल्कीन चॅप्टर, त्याच्यानंतर जीओसी त्याच्यामध्ये झालेले आहेत, त्या रिएक्शन त्या केमिकल प्रॉपर्टीज आपण काय करणार रिपीट नाही करणार। ठीक आहे, त्या कोणत्या कोणत्या मी तुम्हाला दाखवून देतो, तुम्हाला आठवत नाही तुम्हाला जर हवं असेल तर मागं रेफर करा, कारण आपण नोट्स मध्ये सगळं एकदम छान सगळं घेतलेले, त्याच प्रॉपर्टी जर परत डिटेल घ्यायचं तर जवळजवळ 4 ते 5 दिवस परत जातील, आपले 5-6 लेक्चर जातील, त्यामुळे ते स्किप करतो कारण खूप डिटेल घेतलेले आपण त्याच्यात। मार्कोनी कॉप्स रूल शिकवलेला आहे, मार्कोनी कॉप्स रूल, त्याच्यानंतर हॉप अँटी मार्कोनी कॉप्स रूल कसा असतो, त्याच्यानंतर आपला रिअरेंजमेंटचा इफेक्ट काय होतो मार्कोनी कॉप्सवर। ठीक आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला आहे तिथं डिटेल डिस्कशन झालेले, फ्री रॅडिकल हे ऍडिशन रिएक्शन कशी होती काय होती। ठीक आहे, तर मग आपण बघूया केमिकल प्रॉपर्टी। ठीक आहे, केमिकल प्रॉपर्टीज ऑफ अल्कीन, आता अल्कीन काय आहे बरं, अल्कीन एक अनसॅच्युरेटेड कंपाऊंडचा ग्रुप आहे। अल्कीन काय आहे, अल्कीन्स आर अनसॅच्युरेटेड रेटेड कंपाउंड। ठीक आहे, अल्कीन्स कसे अनसॅच्युरेटेड कंपाउंड्स, त्यामध्ये काय करतात, हेन्स दे शो ऍडिशन रिएक्शन, दे कॅन शो ऍडिशन रिएक्शन, कॅन शो अल्किन करू शकत होते का नाही, कारण सगळ्या व्हॅलेन्सी काय होत्या सिंगल बॉन्डने सॅटिस्फाय होत्या, पण अल्किन मध्ये एक पाय बॉन्ड असतो, एक काय असतो पाय बॉन्ड असतो, जो काय असतो लूज असतो, जर असा काय असतो ढिला असतो लवकर ब्रेक होतो, त्याच्यामुळे तिथं काय होतं ब्रेक होण्याचे चान्सेस जास्त असतात, आणि तो ब्रेक होऊन काय करतो मग आपल्याला ऍडिशन रिएक्शन दाखवत आहे। ठीक आहे, चल अल्किन मध्ये काय होतं मग आपल्याला ऍडिशन रिएक्शन पाहतात, मग आपण टाईप नुसार बघू की अल्किनचे समजा ऍडिशन रिएक्शन मध्ये कोणत्या कोणत्या ऍडिशन रिएक्शन दाखवतो, ऍडिशन रिएक्शन पहिली बघा, पहिली काय बघा ऍडिशन रिएक्शन मध्ये हायड्रोजनचं ऍडिशन, कशाचं ऍडिशन, हायड्रोजन एच टू चं ऍडिशन। ठीक आहे, कसं केलं होतं आपण निकल पलाडियम प्लॅटिनम याचं मस्तपैकी ऍडिशन करून काय बनलं होतं, अल्किनचं अल्केन बनवले होते, काय बनवले होते अल्किनचे अल्केन बनवले होते। सेकंड काय कशाचं ऍडिशन करायचं, ऍडिशन ऑफ हॅलोजन्स, कोणाचं हॅलोजन्स म्हणजे सीएल टू बीआर टू आय टू F2। ठीक आहे, ही रिएक्शन आपली झालेली, ठीक आहे ही रिएक्शन कुठे झालेली आहे, ही रिएक्शन आपली झालेली बघा आपल्या आधीच्या चॅप्टर मध्ये ज्याच्यात आपण काय केलं होतं हे दाखवलं होतं एच न्यू किंवा नुसतं न्यू दाखवलं होतं, काय न्यू म्हणजे काय, इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट म्हटलं होतं आपण, काय म्हटलं होतं इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट, हीट कसं केलं होतं म्हणजे काय झालं होतं होमोलिटिकली हे बॉन्ड ब्रेक झाले होते, एक इकडं कार्बन अटॅक एक क्लोरीन एका कार्बनला केलं तर दुसऱ्या क्लोरीन दुसऱ्या कार्बनला, ही रिएक्शन सुद्धा झालेली आपली। ठीक आहे, काय ऍडिशन ऑफ हॅलोजन्स किंवा एक्स टू असं दाखवा वाटत असतं। नंतर थर्ड रिएक्शन आहे बघा ती पण झालेली आहे ऍडिशन ऑफ एच एक्स, एच एक्स म्हणजे काय, एच एक्स म्हटलं तर एच सी एल, त्याच्यानंतर एच बी आर, त्याच्यानंतर एच एफ। ठीक आहे, एच आय दाखवत नाही कारण काय, एच आय इन प्रेझेन्स ऑफ रेड फॉस्फरस, जर रेड फॉस्फरस असेल तर मग काय होईल एच आय पण वापरलं जातं। ठीक आहे, जाऊ द्या एच आय आपण सहसा वापरत नाही का बरं, कारण एच आय जर असलं तर रिएक्शनला काय करतो रिव्हर्सिबल करतो। बरं, त्याच्यानंतर आणखीन ऍडिशन रिएक्शन आहे जी आता आपल्याला बघायची आहे पुढच्या ह्या लेक्चरला, ती म्हणजे ऍडिशन ऑफ एच टू, त्यालाच काय म्हणतात हायड्रेशन, हायड्रेशन हायड्रेशन ऍडिशन ऑफ एच टू। ठीक आहे, अल्किनचं हायड्रेशन केलं तर काय बनतं अल्कोहोल बनतं, बघूया पुढं चाललं।
त्याच्यानंतर बघा आणखीन एक रिएक्शन आहे ऍसिड सोबत H2SO4 किंवा हायपोहॅलोज म्हणजे काय HOCl ठीक आहे HOCl किंवा असं इथं असतं हायपोहॅलोज HClO ठीक आहे एक तर H2SO4 च्या प्रेझेन्स मध्ये नाहीतर हायपोहॅलोजच्या प्रेझेन्स मध्ये ठीक आहे चालू त्याच्यानंतर बघा एवढे रिएक्शन पाच प्रकारचे रिएक्शन जवळपास आपल्याला बघायच्या आहेत त्याच्यानंतर आणखीन एक बघा कुठल्या प्रकारचे रिएक्शन दाखवतो अल्किन त्या म्हणजे सबस्टिट्यूशन सबस्टिट्यूशन रिएक्शन कोणते रिएक्शन दाखवतो दुसऱ्या सबस्टिट्यूशन बरं ऍडिशन झाल्या ऍडिशन मध्ये पाच पैकी तीन तर आपल्या झालेल्या आहेत या तीन झालेल्या आहेत त्याच्यानंतर सबस्टिट्यूशन मध्ये पहिली सबस्टिट्यूशन रिएक्शन ती बघा अलायलिक सबस्टिट्यूशन अलायलिक सबस्टिट्यूशन काय केलं आपण एनबीएस वापरलं होतं एन ब्रोमो सक्सिनामाइन ठीक आहे माहिती ना एन ब्रोमो सक्सिनामाइन ठीक आहे त्याचा वापर केलता आणि त्याच्यानंतर काय केलं ही रिएक्शन आपण कॅरीड आउट केली एन ब्रोमो सक्सिना ही पण रिएक्शन काय म्हणून आपली झालेली मागच्या नोटबुक बघा त्याच्यात आपण करू त्याच्यानंतर थर्ड आहे बघा थर्ड मध्ये काय ऍडिशन झालं ऑक्सिडेशन काइंड ऑफ रिएक्शन कोणत्या ऑक्सिडेशन रिएक्शन याच्यात पण ऑक्सिडेशन होतं ऑक्सिजन ऍड होतो ठीक आहे त्याच्यात मग कशा कशाच्या मदतीने होतो बघा ऑक्सिडेशन कोल्ड प्लस डायल्यूट KMnO पहिला प्रकार आहे कोल्ड अँड डायल्यूट अल्कलाइन KMnO4 बघा मी तुम्हाला मागच्या याच्यात म्हटलं होतं की हे ऑर्गॅनिकचे स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे जे अल्केनमध्ये फेल्ट राहतात अल्केनमध्ये फेल्ट करतात पण अल्किनमध्ये त्यांचा वापर होतो ऍसिडिक ऍसिडिक KMnO4 ठीक आहे किंवा ऍसिडिक K2Cr2O7 किंवा काय मग K2Cr2O7 लास्ट आहे हायड्रोऑक्सिलेशन थर्ड टाइप आहे हायड्रोऑक्सिलेशन ठीक आहे एवढ्या प्रकारचे आपल्याला काय करायचे आहे रिएक्शन याच्यामध्ये कॅरीड आउट करायचे आहे ठीक आहे 1, 2, 3 याच्यातले चार झालेले आहे आता डायरेक्ट काय करू हायड्रेशन ऑफ अल्किन सुरू काय करू हायड्रेशन ऑफ अल्किन हे सुरू करू केमिकल प्रॉपर्टी हायड्रेशन ऑफ अल्किन ठीक आहे भरपूर गोष्टी याच्यामध्ये कायरल कार्बन वगैरे वगैरे मार्कोनिक ऑफरोज अँटी मार्कोनिक ऑफरोज हे सगळ्या गोष्टी तुम्हाला बेसिक आयडिया यायची आहे ठीक आहे चालू मग नेक्स्ट पॉइंट घ्या एडिशन ऑफ एडिशन ऑफ H2O इन अल्किन याला आणखी काय लिहिता येत एडिशन ऑफ नाही हायड्रेशन ऑफ अल्किन यालाच काय लिहू शकतो आपण हायड्रेशन ऑफ अल्किन ओके काही म्हणा हायड्रेशन ऑफ वॉटर किंवा हायड्रेशन हायड्रेशन म्हणजे काय हायड्रेशन वॉटर ऍड करणे बरं काय होतं बरं हायड्रेशन मध्ये समजा तुमचा एक हे CH2 डबल बॉन्ड CH2 ओके
तीन प्रोडक्ट काय केले इथे या CH2 मध्ये आपण वॉटर ऍड करू काय करू वॉटर ऍड करू वॉटरला जरा असं लिहितो समजण्यासाठी ठीक आहे इथे काहीतर तुमचं एरर कंडिशन असेल ठीक आहे बघू ती नंतर काय बनन CH2 सॉरी CH3 CH2 OH ठीक आहे काय झालं इथे हा H इथे जाऊन ऍड झाला हा O H इथे जाऊन ऍड झाला आपल्याला भेटला इथेनॉल काय भेटला इथेनॉल ठीक आहे काय झाली प्रोसेस कोणती झाली इथे हायड्रेशन इथे कोणती प्रोसेस झाली आहे हायड्रेशन हा काय अल्किन बर समजा हीच प्रोसेस रिटर्न केली ठीक आहे अल्कोहल अल्कोहलला अल्कोहलचं जर डिहायड्रेशन केलं झालेली ही रिएक्शन डिहायड्रेशन केलं तर काय बनले होते अल्किन बनले होते हीच रिएक्शन उलटी जाते हीच रिएक्शन काय जाते उलटी जाते हे डिहायड्रेशन करताना आपण इथं काय वापरलं होतं कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 वापरलं इथे आपण काय करणार आहोत माहिती का इथे अशी गोष्ट वापरू हीच वापरू H2SO4 पण डायल्यूट फॉर्म मध्ये वापरू का बरं डायल्यूट फॉर्म मध्ये वापरू का बरं वापरू बघू आपण पुढे मी सांगतो ठीक आहे काय उलट केलं तर रिव्हर्स पण होते ठीक आहे चालेल बघूया पुढे काय होतं एक एक्झाम्पल घेऊ एक्झाम्पल त्याच्या आधी ह्या रिएक्शनचे तीन प्रकार आहेत किती प्रकार आहेत तीन प्रकार आहेत टाइप्स टाइप्स किती यांचे तीन प्रकार आहेत पहिला टाइप आहे बघा ऍसिड कॅटलाइज हायड्रेशन ऍसिड कॅटलाइज हायड्रेशन काय होणार ऍसिड कॅटलाइज करणार हायड्रेशनला बर ठीक ऍसिडचा वापर ठीक आहे कसं कॅटलिस्ट नंतर हे नेक्स्ट आहे बघा हायड्रोबोरोनेशन हायड्रो हायड्रोबोरेशन ठीक आहे बघूया हायड्रोबोरेशन किंवा त्याला दुसरं एक नाव आहे ऑक्सिडेशन ठीक आहे चल त्याच्यानंतर थर्ड आहे हे ऑक्सिडेशन वेगळं आहे त्या ऑक्सिडेशन पेक्षा ठीक आहे कळण तुम्हाला थर्ड आहे ऑक्सिमर्क्युरेशन काय ऑक्सी मर्क्युरेशन त्याला आणखी दुसरं नाव आहे डिमर्क्युरायझेशन डी मर्क्युरायझेशन ठीक आहे डिमर्क्युरेशन डिमर्क्युरेशन सॉरी रायझेशन आहे डिमर्क्युरेशन डी मर्क्युरेशन ओके हे इथे तीन टाईप लिहून घ्या त्याच्यानंतर आपण बघूया पुढचं नेक्स्ट ठीक आहे चालेल नेक्स्ट आहे बघा नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया डायरेक्ट सी एच टू डबल बॉन्ड सी एच टू ठीक आहे एच ओ एच बर ठीक आहे असं लिहिलं तुम्ही इथं दाखवलं समजा असं सी एच थ्री डबल बॉन्ड सी एच टू ओ एच काय झाला हा एच इकडं ए इकडं बर असं जर लिहिलं तुम्ही आले तर तुम्हाला मार्क कमी पडणार ठीक आहे त्याच्यासाठी काय करावं लागतं तिथं असं एच प्लस असं जर दाखवलं तुम्हाला तर समजून घ्यायचं काय की एक एच प्लस आयन तिथं वॉटरमध्ये प्रेझेंट आहे काय वॉटरमध्ये एच प्लस आयन प्रेझेंट आहे आता मला सांगा वॉटरमध्ये एच प्लस आयन कधी प्रेझेंट असतं जेव्हा एखादा ऍसिड तुम्ही पाण्यात टाकता जेव्हा ऍसिडला पाण्यात टाकतो तेव्हा त्याचा फॉर्म कसा होतो डायल्यूट फॉर्म
एसिड स्ट्रांग एसिड ला किंवा कुठलेही एसिड ला पाण्यात टाकलं तर तो कसा होतो डायल्यूट होतो डायल्यूट फॉर्म मध्ये येतो तर मग माझं तेच म्हणणं आहे की इथे काय आहे H प्लस OH असं जर दाखवलं तर समजून जायचं काय आहे की ऍसिडिक नेचर मध्ये हे प्रेझेंट आहे कशामध्ये ऍसिडिक नेचर मध्ये पाण्यामध्ये काय H प्लस आयन प्रेझेंट आहे पाण्यामध्ये H प्लस आयन तेव्हाच प्रेझेंट असतात जेव्हा ऍसिड असतं बरं किंवा त्याला असं पण दाखवतात काही बुक मध्ये और डायल्यूट H2SO4 क्लियर काय डायल्यूट H2SO4 त्याच्यानंतर मला एक सांगा असं का होत असं का होत बघा तुम्हाला एक गोष्ट माहित असेल की डबल बॉन्ड हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह असतो का इलेक्ट्रो पॉझिटिव्ह असतो तर इलेक्ट्रोनिगेटिव्ह असतो डबल बॉन्ड मध्ये कशी टेंडन्सी असते निगेटिव्हिटी असते डबल बॉन्ड मध्ये निगेटिव्हिटी असते ट्रिपल बॉन्ड मध्ये त्याच्यापेक्षा जास्त निगेटिव्हिटी असते बर मला सांगा हा जो डबल बॉन्ड आहे हा ऍक्ट कसा करण इलेक्ट्रोफाइल म्हणून ऍक्ट करण की न्यूक्लिओफाइल म्हणून ऍक्ट करण बघा याच्यावर काय निगेटिव्ह चार्ज ह्याच्या डबल बॉन्ड मध्ये काय निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी म्हणजे हा ऍक्ट कसा करण न्यूक्लिओफाइल बर वॉटर आता वॉटर बघा नुसतं वॉटर घेतलं असतं त्याच्यात ऍसिड नसतं टाकलं डायल्यूट H2SO समजा H2SO4 ला डायल्यूट केलंच नसतं नुसतं काय केलं असतं हा अल्किन घेतला असता आणि तो पाण्यात टाकला असता तर रिएक्शन कॅरीड आउट झाली असती का नसती झाली का बरं नसती झाली बघा वॉटर वॉटर चा मॉलिक्यूल असतो बघा काही अशा पद्धतीचा बरोबर आहे काय वॉटर मॉलिक्यूल या वॉटर मॉलिक्यूल मध्ये दोन लोन पेअर आहे दोन लोन पेअर आहे याचा अर्थ वॉटर वर पण कोणता चार्ज आहे निगेटिव्ह चार्ज वॉटर वर कोणता चार्ज आहे निगेटिव्ह चार्ज बर हा निगेटिव्ह हा पण निगेटिव्ह दोघं निगेटिव्ह निगेटिव्ह एकमेकाचं काय करणार काहीच नाही करणार लांब लांब पडणार ठीक आहे मग हे निगेटिव्ह दोघं एकमेकांवर अटॅक नाही करू शकत म्हणून आपल्याला काय करावं लागतं की एखादा एच प्लस आयन देणारा एखादा पॉझिटिव्ह पीसीस देणारा आपल्याला गोष्ट शोधावं लागते जेणेकरून ही पॉझिटिव्ह पीसीस या निगेटिव्हवर अटॅक करा आणि रिॲक्शन कॅरीड आउट होईल नाहीतर ती लटकलेली असते ही तर आपण बरोबर केला असं इकडून पाहिलं तर सी एच दिसत बघूया आणखीन एक लिहू कळलं मग डबल बॉन्ड ऍक्ट कसा करतो न्यूक्लिओफाइल म्हणून करतो बर CH3 CH डबल बॉन्ड CH2 एरोवर कंडिशन 30 आता जागा जरा वाचवण्याचं चाललंय CH3 CH CH2 CH2 OH CH3 CH CH3 OH कोणता बनवून बनवून दोन्ही पैकी एक प्रोडक्ट बनव कोणता प्रोडक्ट बनव पहिला का दुसरा दुसरा प्रोडक्ट कस काय कस काय म्हणजे सर मार को निकॉफ रूल कुठ मार्को निकॉफ बने मार्को निकॉफ आणि मार्को निकॉफ जे काय लिहायचं ते लिहा मार्कोनिकॉफ रूल काय मार्कोनिकॉफ रूल म्हणतो की जेव्हा अनसिमेट्रिक अल्किन असतो काय असतो अनसिमेट्रिक अल्किन असतो वाटलंस का आपण लिहू जेव्हा अनसिमेट्रिक अल्किन असतो तेव्हा काय होतं जिथे हायड्रोजन जास्त असतात किंवा जिथं मोर बल्की पार्ट असतो तिथं काय जातो पॉझिटिव्ह पार्ट काय होतं जिथे बल्की ग्रुप जास्त असतो बल्की ग्रुप किंवा जिथे हायड्रोजन जास्त असतात तिथे काय होतो याचा पॉझिटिव्ह पार्ट जातो याचा काय होतो पॉझिटिव्ह पार्ट तर वॉटरचा पॉझिटिव्ह पार्ट काय एच प्लस मग इथं काय होणार हायड्रोजन जाणार मग इथे सी एच टू चं सी एच थ्री होणार आणि निगेटिव्ह पार्ट कुठं जाणार जिथे हायड्रोजन कमी असतात मग निगेटिव्ह पार्ट कुठे गेला इथे गेला मग ही कोणती रूल फॉलो केलाय आपण मार्कोनिकॉफ रूल मग हे करेक्ट आहे हे रॉंग आहे ठीक आहे मार्को निकॉफ रूल तुम्हाला आणखी मी मार्को निकॉफ रूल बद्दल एक गोष्ट सांगितली की मार्को निकॉफ रूल कधीच 100% बरोबर नसतो कधी कधी काय होऊन जातं रिअरेंजमेंट ऑफ कार्बोकॅटायन होतं ठीक आहे जे तुम्हाला सांगितलंय का जिथं शिकवलंय मार्को निकॉफ रूल मागं तिथे एकदा वाटतं तर चेक करा रिअरेंजमेंट ऑफ कार्बोकॅटायन जर झालं
तिथे मार्कोनी कॉफ रूल सारखं जर गेलं तर उत्तर चुकून जात. झालेले याचे प्रॉब्लेम वगैरे आपण घेऊ वाटत पुढच्या याच्यात चालत. पण इथे काय झालेलं आहे, मग मार्कोनी कॉफ रूलने आपण हे गणित सॉल्व्ह केलेलं इथं लागू झालेलं आहे. पण नेहमीच मार्कोनी कॉफ रूल करेक्ट आन्सर भेटत का, तर नाही भेटत. ठीक आहे चालत, हे लिहून घ्या कोणतं राईट आहे कोणतं रॉंग आहे. मी काय करतो जरा जागा वाचवतो, एकाच पेज मध्ये येईन. हे लिहिल्याच्या नंतर मी इथंच दाखवतो. क्लियर, बॅक करत जा वाटलंस तर, कधी कधी माझ्या लक्षात नाही राहत सांगायचं. ठीक आहे, एम के रूल मार्कोनिकॉफ रूल. ठीक आहे, मार्कोनिकॉफ रूल लिहा. बर, त्याच्यानंतर बघा आता आपण बघूयाचं मेकॅनिझम. मेकॅनिझम कस काय मेकॅनिझम त्यावर बघायचं, कारण मेकॅनिझम मध्ये आपल्याला एक्झॅक्ट आयडिया येईल की नेमकं होतं काय. बघा CH3 CH डबल बॉन्ड CH2 प्लस. आता इथं काय आपण डायल्यूट H2SO4 घेतलेला, म्हणजे पाण्यामध्ये काय पाण्यामध्ये ऍड काय केलेलं आहे, H2 पाण्यात HOH SO H इकडे डबल बॉन्ड O, खाली डबल बॉन्ड O. ते काय आपलं बेस डॅट स्ट्रक्चर H2SO4. काय होणार याच्यातला एक H+ निघून जाणार. काय होणार याच्यातून एक H+ निघून जाणार. हा H+ काय करणार, हा H+ याच्यावर अटॅक करणार. म्हटलंच तर हे असं दाखवू प्लस H2O. आता हा एच, हा H2SO4 H+ तेव्हाच देणार जेव्हा पाण्यामध्ये असेल. H2SO4 H+ तेव्हाच देणार जेव्हा पाण्यामध्ये असणार, म्हणून प्लस वॉटर दाखवा. क्लिअर आहे, मग काय होणार हे सगळं याच्यात ऍड काय होणार, आता H+ जाणार. मग आपल्याला इथं अनसिमेट्रिक आहे. हा काय अनसिमेट्रिक आहे, मार्कोनी कॉफ रूल लावावा लागेल. H+ कुठं जातो, H+ तिथे जातो जिथे काय असतं जास्त कार्बन असतात, जिथे काय सॉरी जास्त हायड्रोजन असतात. H+ कुठे जातो, पॉझिटिव्ह पार्ट तिथे जातो जिथे काय असतात जास्त बल्की ग्रुप असतो किंवा जास्त हायड्रोजन असतात. किंवा हे जरी नाही लक्षात आलं तर मेकॅनिझम पाहिजे. काय मेकॅनिझम पाहिजे, की बाबा इथे हा आपला अल्किन, इथे आपला हा काय अल्किन, इथे डबल बॉन्ड आहे. समजा हा डबल बॉन्ड एक तर ह्या कार्बनवर जाऊ शकतो किंवा हा डबल बॉन्ड ह्या कार्बन, हा डबल बॉन्ड एक ह्या कार्बनवर जाऊ शकतो, म्हणजे ह्या दोन पेअर इकडच्या कार्बनवर जाऊ शकता किंवा इकडच्या जाऊ शकता. बघा दोन्ही काढून पाहू, CH3 CH CH, दोन्ही इलेक्ट्रॉन कुठे गेले, दोन पेअर इथं आले, दोन पेअर कुठे आल्या, दोन्ही इथे आले. हा काय झाला, हा कार्बोकेटायन. बरं, दुसरा एक कार्बोकेटायन बनण्याची पॉसिबिलिटी बघा, CH3 पॉझिटिव्ह CH3. काय झालंय, ह्या दोन पेअर इकडे गेले, ह्या दोन पेअर कुठे गेले आहे, इकडच्या साईडला गेले. ठीक आहे, आता बघा हा कार्बोकेटायन किती डिग्री आहे, हा कार्बोकेटायन 1 डिग्री. बघा पॉझिटिव्ह चार्ज किती डिग्री आहे, 1 डिग्री कार्बोकेटायन. बर, हा किती डिग्री आहे, 2 डिग्री. किती आहे, 2 डिग्री. मग मला सांगा स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकेटायन, 3 डिग्री ग्रेटर दॅन 2 डिग्री ग्रेटर दॅन 1 डिग्री, म्हणजे हा काय कार्बोकेटायन जास्त स्टेबल. मग कोणता फॉर्म होणार, हा कार्बोकेटायन. कोणता फॉर्म होणार, हा कार्बोकेटायन फॉर्म. ठीक आहे, मग हा कार्बोकेटायन बनला, हा याची काही गरज नाही, हे फक्त तुम्हाला समजवण्यासाठी दाखवलेलं आहे. ठीक आहे, कळलं कोणता कार्बोकेटायन फॉर्म झाला, मग हा कार्बोकेटायन कसा झाला, कसा झाला, काहीच नाही झालं, इथले फक्त पाय इलेक्ट्रॉन इकडे शिफ्ट झाले, बाकी काही केले नाही. बर, त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप मध्ये बघा काय होतं, तर हा आपण इथे लिहू, CH3
निगेटिव लोन पेयर, लोन पेयर निगेटिव चार्ज। ओके आता काय लिहू की ह्या ह्या पॉझिटिव्ह पार्ट कडे H2O अटॅक करेल, काय करेल H2 हा पॉझिटिव्ह आहे ना, या पॉझिटिव्ह कडे हे जे आपला हा असतो का वॉटर मॉलिक्यूल लोन पेयर काय होईल याच्याकडे अटॅच अट्रॅक्ट होऊन जातील, काय होईल अट्रॅक्ट होऊन जातील आणि याला अटॅच होऊन जातील, याला काय होऊन जाईल अटॅच होऊन जातील। मग बघा पुढं काय होत होतं, इथं दाखवतो असं HOH या लोन पेयर काय होतील याच्याकडे अट्रॅक्ट होऊन जातील याच्याकडे। बस मग काय म्हणून बघा एक कॉम्प्लेक्स कंपाऊंड म्हणतो आपला CH3 CH काय होणार आता OH2 पॉझिटिव्ह, ठीक आहे हा कंपाऊंड बनतो इंटरमिडिएट नाही हा थोड्याशा पिरियडसाठी बनतो एकदम शॉर्ट पिरियडसाठी। बरं मग काय होणार याच्यातून -H2O याच्यातून काय होणार -H2O नाही सॉरी H2O नाही होणार सॉरी, ठीक आहे याच्यातून काय बाहेर निघेल -H+ काय बाहेर निघेल याच्यातून H+ म्हणजे हा काय करून याच्यातून एक H+ बाहेर टाकून काय झालं इथून बघा इथून काय झालेलं आहे की एक H+ बाहेर पडतो या कंपाऊंड मधून एक H+ बघा तिथं दोन H दोन H म्हणून एक H+ बाहेर गेला। आता हा H+ कुठे जाऊन मिळतो बरं मग माहित असल की इथे एक वीक बेस आहे H+ कधी बाहेर निघतो जेव्हा इथे एक वीक बेस असतो HSO4 बरोबर आहे H2SO4 मधून H+ बाहेर पडल्यावर काय राहतो हा राहतो HSO4 हे HSO4च्या प्रेझेंस मधून इथून काय होतो मग एक H+ बाहेर पडतो आणि परत हा कोणाला जाऊन मिळतो H2SO4 ला परत काय होतो म्हणजे हा H2SO4 रिजनरेट होतो आणि हे काय बघा ऍसिड कॅटालाइज ऍडिशन आहे म्हणजे याच्यामध्ये काय होणार मग कॅटालिस्ट जो आहे ऍसिड हा काय होणार रिजनरेट होणार। बघा इथून एक H+ बाहेर निघला आणि परत हा HSO4 इथं बघा इथं जो ब्रेक झाला होता तो परत काय करण हा H+ घेईल आणि परत हा काय होईल रिजनरेट परत H2SO4 काय होईल रिजनरेट होणार ही आणि हे स्ट्रक्चर कसं बनतं CH3 CH ओके OH ओके त्याच्यानंतर CH3 जसंच्या तसं क्लिअर आहे। चला इथे काय ह्या याच्यात फक्त एक लक्षात ठेवायचं की मार्कोनिकोफ रूल लावा किंवा आपलं जे हे लावतो आपण काय लावतो की स्टॅबिलिटीचा रूल लावतो की इथं कार्बोकॅटायन बनणार आहे 2 डिग्री पेक्षा 1 डिग्री काय असतो कमी स्टेबल असतो म्हणून काय झालं मग हा कार्बोकॅटायन 2 डिग्री बनला मग 2 डिग्रीलाच आपण काय केलं इकडं वापर इकडं वापरलं आणि काय केलं मग बॉन्ड फॉर्मेशन केली क्लिअर आहे ठीक आहे बघूया पुढे काय चालू इथे हे राहिलं इथे सुद्धा हे काढून टाका कारण आपण हायड्रोजन ऍड केलेला आहे H+ इथं ऍड करून टाका चालू बघूया नेक्स्ट मेकॅनिझम कळालं काय होतं परत एकदा सांगतो वाटत असत आपला काय हा हा प्रोपीन आहे 1 प्रोपीन या 1 प्रोपीनच दोन प्रकारे पाय बॉन्ड ब्रेक होऊ शकतो एक तर सगळे निगेटिव्ह इकडे येतील नाही तर सगळे निगेटिव्ह इकडच्या साईड ठीक आहे सगळे निगेटिव्ह इकडच्या साईडला किंवा सगळे निगेटिव्ह इकडच्या म्हणजे पाय बॉन्ड एक इकडे शिफ्ट होऊ शकतो तिथे लोन पेअर नाही तर इकडे शिफ्ट मग या पाय बॉन्डचे लोन पेअर इकडे शिफ्ट झाले किंवा इकडे झाले तर इथे निगेटिव्ह चार्ज जनरेट होईल बरं या निगेटिव्हकडे हा इथलचा H2SO4चा एक H+ काय होईल अट्रॅक्ट मग हा अट्रॅक्ट होणारा H+ दोन ठिकाणी अटॅक करू शकतो एक तर ह्या कार्बन वर नाही तर ह्या कार्बन तो अटॅक कुठं करेल त्या कार्बनच्या तिथे अटॅक करेल जिथं त्याला मोस्ट स्टेबल कार्बोकॅटायन मिळण्याचे चान्सेस आहे बरं यानं जर इथं अटॅक केला तर आपल्याला हा कंपाऊंड बनतो बघा इथं काय CH2 आहे इथे किती बनले CH3 बनले तिथे किती बनले CH3 बनले बरं हा H+ जर इथे अटॅक केला ह्या साईडला तर इथे अटॅक केल्याच्या नंतर हा कंपाऊंड बनतो जो की काय वन हा काय जो की असं होईल हा काय 1 डिग्री कार्बन काय बोला 1 डिग्री ते दोन राहिले होते सॉरी मिस्टेक झाली तर काय 2 कार्बन
इथं दोन झालं म्हणजे इथं काय झालं हा एक प्लस इथे दोन अटॅच झाला कारण इथं बघा हे सगळे इलेक्ट्रॉन इथं आले निगेटिव्ह चार्ज झाला हा एक प्लस इथं येऊन चिटकला म्हणजे सी एच टू झाला मग हे दोन पॉसिबिलिटी मध्ये स्टेबल कोण आहे आपल्याला माहिती टू डिग्री असतो टू डिग्रीज काय केलं आपण पुढच्या स्टेपला घेतला त्याच्याकडे काय झालेलं आहे हे वॉटरच्या दोन पेअर अट्रॅक्ट झाले मग अट्रॅक्ट झाल्यानंतर त्या काय झाल्या अटॅच झाले मग हा कंपाऊंड हा कंपाउंड म्हणला याच्यातून काय झालं एक एच प्लस बाहेर निघला परत ह्या वीक बेसला काय झालाय अटॅच झालाय आणि आपल्याला अल्कोहोल बनलाय ह्या एच प्लस ह्या वीक बेसला अटॅच झाल्यामुळे एच टू एस ओ फोर वर परत काय झालाय रिजनरेट झालाय म्हणजे याचं कॅटालाइजचं काम काय झालं पूर्ण झालं क्लिअर आहे याचे काही आपल्याला हे दिसतात काय म्हणतात त्याला आयडिया दिसतात त्या बघूया आपण काय काय निष्कर्ष निघतात की बाबा याच्यामध्ये इंटरमिडिएट कंपाऊंड काय फॉर्म झालाय ह्या रिएक्शन मध्ये इंटरमिडिएट कंपाऊंड कोणता फॉर्म झालाय कार्बो कॅटायन कोण फॉर्म झालाय कार्बो कॅटायन बरं कार्बो कॅटायन फॉर्म झालाय तर मग स्टॅबिलिटी कशी असणार 3 डिग्री ग्रेटर दॅन 2 डिग्री ग्रेटर दॅन 1 डिग्री असणार बरं आता जिथं जिथं कार्बो कॅटायन फॉर्म होतो तिथं तिथं रिअरेंजमेंटची पॉसिबिलिटी येते का बिलकुल येते जिथं जिथं कार्बो कॅटायन फॉर्म होतो तिथं तिथं काय होतं रिअरेंजमेंटची पॉसिबिलिटी येते त्यानंतर जरा ह्या कार्बोकॅटायनची किंवा ह्या कार्बोकॅटायनची ज्योमेट्री जर बघितली याची तर ही कशी ज्योमेट्री येते माहिती का प्लेनार ज्योमेट्री येते कशी येते प्लेनार ज्योमेट्री म्हणजे सी एच थ्री असं हे सी असं सी एच थ्री हे एच हे पॉझिटिव्ह क्लिअर ही काय झाली प्लेनार ज्योमेट्री एकाच प्लेनमध्ये तीन कोपऱ्यात लिहिली हा अँगल 120 हा अँगल 120 हा अँगल 120 आता याच्यावर जो हा वॉटर मॉलिक्यूल येऊन चिटकणार आहे याच्या दोन पॉसिबिलिटी याच्या किती दोन पॉसिबिलिटी एक तर तो वरून ऍड होऊ शकतो किंवा खालच्या साईडने ऍड होऊ शकतो म्हणजे हे प्लेन आहे या प्लेन मध्ये एक इथं सी एच थ्री आहे एक या कोपऱ्यात सी एच थ्री इकडे याचे ठीक आहे वॉटर मॉलिक्यूल वरतून तरी ऍड होऊ शकतो या कार्बनला किंवा खालच्या साईडने ऍड होऊ शकतो ठीक आहे बरं समजा हा कार्बन कायरल कार्बन असतं हा कार्बन कायरल कार्बन असतं म्हणजे काय इथं मिथिल ग्रुप आहे इथं काय मिथिल ग्रुप आहे म्हणजे दोन ग्रुप काय सेम होत आहे म्हणजे मिथिलच्या जागी समजा इथिल ग्रुप असतं इथं काय असतात इथिल ग्रुप असतात समजा इथिल ग्रुप आणि इकडून हा एच टू ओ ग्रुप काय झाला असता ऍड झाला असता तर बघा हा कार्बन कायरल कार्बन बनला असता एक दोन तीन आणि हा एक चौथा चारही ग्रुप याचे काय झाले असते वेगवेगळे झाले असते म्हणजे इथं चारही ग्रुप वेगवेगळे झाले असते जर जेव्हा चारही ग्रुप वेगवेगळे झाले असते पुढच्या स्टेपला याच्यातून काय झालं असता एच बाहेर निघला असता एच प्लस काय निघला असता बाहेर निघला असता म्हणजे इथं राहिला काय असता या स्टेप नंतर डायरेक्ट इथं ओ एच राहिला इथे काय राहिला असता ओ एच मग आता हा कार्बन बघा इथिल ग्रुप मिथिल ग्रुप हायड्रोजन अल्कोहोलिक ग्रुप चारही व्हॅलेन्सी कार्बनच्या वेगवेगळ्या ग्रुपनं ऑक्युपाय केले याचा अर्थ काय हा कार्बन कायरल कार्बन आहे म्हणजे हा कंपाऊंड काय ऑप्टिकली ऍक्टिव्ह बर ह्याचं झालं एक गोष्ट जर समजा हा ओ एच ग्रुप खालच्या साईडनं जर अटॅच झाला असता एच टू ओ जो आहे तुमचा जो चिटकणार आहे प्लसला हा जर खालूनच अटॅक केला असता खालून पण शक्यता आहे दोन्ही पॉसिबिलिटी 50-50% म्हणजे जर आपल्या याच्यामध्ये कार्बोकॅटायनमधला कार्बन जर कायरल कार्बन असतो हा जो कार्बोकॅटायन वाला कार्बन जर कायरल कार्बन असेल तर आपल्याला जो मिळणारा कंपाऊंड आहे एक तर तो इन्वर्जन फॉर्म मध्ये भेटेल किंवा रिटेन्शन फॉर्म मध्ये भेटू शकतो 50% त्याचं इन्वर्जन होईल समजा अर्धे मॉलिक्यूल ओएचच्या वरच्या साईडने अटॅक केला अर्धे मॉलिक्यूल खालच्या साईडने अटॅक केला पॉसिबिलिटी ठीक तर ह्या पॉसिबिलिटी मध्ये काय होईल आपल्याला मिळणारा कंपाऊंड एक तर डेक्स्ट्रो रोटेटरी मिळेल किंवा लिओ रोटेटरी मिळेल म्हणजे 50% या कंपाऊंडचं रिटेन्शन होईल किंवा 50% या कंपाऊंडचं इन्वर्जन होईल म्हणजे आपल्याला जे मी मिळणार आहे कंपाऊंड ते काय मिळेल रेसिनिक मिक्सचर मिळेल कारण डेक्स्ट्रो लिओ रोटेटरी काय असतात 50-50% जेव्हा असतात तेव्हा काय असतं रेसिनिक मिक्सचर आणि हे सगळं केव्हा होणार जेव्हा कार्बोकॅटायन हा कायरल कार्बन असेल या केसमध्ये हा कार्बोकॅटायन कायरल नाही त्याच्यामुळे इथं काही गोष्ट येत नाही इथे गोष्ट येत नाही क्लिअर आहे इथे ही गोष्ट येत नाही म्हणजे ओएच एक तर वरतून पण लागू शकतो इकडून किंवा खालच्या साईडने पण त्याची अरेंजमेंट हे अटॅकिंग होऊ शकतं कळालं
रीअरेंजमेंट होऊ शकतो, इंटरमीडिएट कार्बोकेटायन, कायरॅलिटी पण जर असेल तर 50% रिटेन्शन, 50% इन्वर्जन होण्याची पॉसिबिलिटी आहे. त्याच्यानंतर रेट ऑफ हायड्रेशन, ही जी रिएक्शन ह्याच्यात काय झाले, हायड्रेशन झाले. रेट ऑफ हायड्रेशन कशावर डिपेंड असेल, स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकेटायन. रेट ऑफ हायड्रेशन कशावर डिपेंड असेल, स्टॅबिलिटी ऑफ कार्बोकेटायन. कारण जेवढ्या पटकन हा एच प्लस याच्यावर अटॅक करेल तेवढ्या पटकन काय होईल, जेवढ्या पटकन हा इंटरमिडिएट कार्बोकेटायन बनेल. आता इंटरमिडिएट कार्बोकेटायन तेव्हाच बनेल जेव्हा तो स्टेबल असेल, तेव्हा स्टेबल जेव्हा बनेल जेव्हा तो टर्शियरी असेल. तुम्हाला ते स्टेबिलिटी ऑफ कार्बोकेटायन माहिती, जेवढा स्टेबल कार्बोकेटायन असेल तेवढ्या फास्ट हायड्रेशन, तेवढ्या फास्ट रिएक्शन. जेवढा स्टेबल कार्बोकेटायन असेल तेवढ्या फास्ट ही रिएक्शन होईल. कळालं? जेवढ्या पटकन कार्बोकेटायन बनल किंवा जेवढा स्टेबल कार्बोकेटायन बनल तेवढ्या फास्ट रिएक्शन बनल. क्लियर? हे सगळे पॉइंट काय करू आपण, लिहून घेऊ, कारण काय होईल याच्यावर क्वेश्चन येऊ शकतात. ठीक आहे, लिहूया वन बाय वन. पहिला पॉइंट लिहायचा असतो, लिहा इंटरमिडिएट कंपाउंड इज, इंटरमिडिएट कंपाउंड इज कार्बोकेटायन. इंटरमीडिएट कंपाउंड इज कार्बोकेटायन, हेंस देयर इज, हेंस देयर इज possibility of rearrangement. कळालं का? जिथं रिअरेंजमेंट होणं शक्य असेल तिथे तुम्हाला रिअरेंजमेंट करायची आहे, कारण इंटरमिडिएट कंपाउंड काय म्हणते, कार्बोकेटायन म्हणते. बर, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, इथे बघा, ह्या वरच्या इन अबव एक्झाम्पल जिओमेट्रिक ऑफ कार्बोकेटायन, ऑफ कार्बो केटायन इज प्लेनार. ठीक आहे, प्लेनार म्हणजे 120 degree इच, अँगल कसे राहणार सगळे सगळे 120 degree. ठीक आहे, 120 degree लिहिलं समजून जाईल, डिग्री म्हटलं ते अँगल राहणार, टेम्परेचर नका समजू फक्त. जिओमेट्री कार्बो केटायन जिओमेट्री इज प्लेनार, हेन्स there is two possibilities of H2 attack, H2 molecule attack. काय म्हणे, H2 मॉलिक्युलच्या दोन पॉसिबिलिटी अटॅक करण्याच्या. ठीक आहे, H2 मॉलिक्युलच्या काय दोन पॉसिबिलिटी कशा आहे, ही डायग्राम काढून दाखवा, ठेवा वाटत असत. 86 CH3 CH3 H, ते इकडून नाहीतर इकडून, टॉप किंवा बॉटम, टॉप किंवा बॉटम ने अटॅक. बर, त्याच्यानंतर काय येणार बरं पुढं, त्याच्यानंतर बघा काय लिहू आपण. इफ
कार्बनला अटैक केला, इथला जर कार्बन काय असता कायरल असता, देन देयर इज पॉसिबिलिटी ऑफ रिटेंशन एज वेल एज इन्वर्जन ऑफ कंपाउंड. देयर इज पॉसिबिलिटी ऑफ रिटेंशन एज वेल एज इन्वर्जन ऑफ कंपाउंड. क्लियर आहे? दैट इज जर समजा आता तुम्हाला दोन्ही पॉसिबिलिटी रिटेंशन पण आणि इन्वर्जन चं, दैट इज रेसिमिक मिक्सचर कॅन फॉर्म ना, लक्षात ठेवा, बनू शकतं केव्हा हा कार्बन कायरल असेल. इथे सगळं दोन मिश्रित ग्रुप असल्यामुळे काही कायरल बनत नाही पण बनू शकतो. ठीक आहे, चालू. त्याच्यानंतर रेट ऑफ हायड्रेशन वर सर्व मिटवतो वाटत असत. Rate of hydration is depend on stability of carbocation. बर, त्याच्यानंतर एक गोष्ट राहिली होती ती पण आपण लिहून घेऊ. मला माहित नाही मी मार्कोनी कॉकच्या वेळेस लिहून दिली का नाही, एक असं नोट लिहा, नोट कंसात इन मार्कोनिकॉफ रूल. ठीक आहे, इन मार्कोनिकॉफ रूल पॉझिटिव्ह पार्ट ऑफ रीएजंट, काय म्हणजे पॉझिटिव्ह पार्ट ऑफ रीएजंट, पार्ट ऑफ रीएजंट अटॅक गोज टू किंवा अटॅक करा, गोज पब्लिक अटॅक टू दॅट कार्बन where hydrogen is more. बघा आपले इथे सी एच टू जिकडे होता तिकडे काय करतं, हायड्रोजन घेतला ना, की सी एच जिथं होता तिथं, बरोबर. ठीक आहे, मग हायड्रोजन जिथे जास्त असेल तिथे काय पॉझिटिव्ह पार्ट जातो, वाई निगेटिव्ह पार्ट of reagent attacks on that carbon where less hydrogen is प्रेझेंट. ठीक आहे, जिथं हायड्रोजन कमी असते. ठीक आहे, काही वेळा ह्या लेस हायड्रोजनच्या जागी मी काय सांगितलेलं आहे, लेस बल्की ग्रुप, याच्या जागी शब्द काय वापरलाय, लेस बल्की
ग्रुप कधी कधी काय असतं हायड्रोजनच्या जागी लेस बल्की ग्रुप इथं पण काय असतं मोर बल्की ग्रुप ठीक आहे हायड्रोजनच्या जागी वेअर बल्की ग्रुप इज मोर जिथं बल्की ग्रुप जास्त असतं असा शब्द आधी शिकवताना मी वापरलेला आहे ठीक आहे काही वापरू शकता हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे त्याच्यानंतर काय करू एक दोन एक्झाम्पल घेऊया आपण ठीक आहे बरं क्वेश्चन लिया विच वन गिव्स हायर रेट ऑफ हायड्रेशन विच वन गिव्स हायर रेट ऑफ हायड्रेशन सी एच थ्री सी एच टू सी एच डबल बॉन्ड सी एच टू बी ए त्यानंतर बघा सी एच थ्री सी एच टू सी एच थ्री सी एच डबल बॉन्ड सी एच सी एच थ्री आणि सी ए बघा कंपाऊंड सी एच थ्री सी सी एच थ्री डबल ठीक आहे वन ब्युटीन टू ब्युटीन इकडचा आयसोब्युटीन किंवा वन मिथिल हे टू मिथिल वन ब्युटीन ठीक आहे काही म्हणू शकता याची स्टॅबिलिटी ऑर्डर लाव स्टॅबिलिटी ऑर्डर लावताना तुमचं तर माहिती काय जेवढा जास्त स्टेबल कार्बोकॅटायन तेवढं काय स्टॅबिलिटी बघा आता हा समजा किती डिग्री याचे समजा सगळ्याच्या सगळ्या दोन पेअर इकडे चालले किती इकडे चालले इकडे चालले सगळ्या सगळ्या दोन पेअर इकडे मग एक हायड्रोजन इथे अटॅच होईल दुसरा हा आता इथे पॉझिटिव्ह चार्ज याच्या दोन पेअर सगळ्या इकडे गेल्या एच प्लस इथे अटॅच होईल का बरं कारण इथे बघा नंबर ऑफ कार्बन जास्त आहे इकडे जाऊ नाही शकत डबल बॉन्ड इकडे गेले इथे पॉझिटिव्ह चार्ज म्हणजे हा कार्बन बघा प्रायमरी सेकंडरी टर्शरी म्हणतो हा किती डिग्री कार्बन कॅटायन म्हणतो थ्री डिग्री म्हणतो या सगळ्या कुठं गेल्या इथं इथे बरं याचं बघा इथे कुठेही टाका इकडे टाका नाही तिकडे टाका हा किती डिग्री बनतो दोन त्याच्यानंतर बघा हा याचे पण इकडे टाका किंवा इकडे टाका इकडे टाकलं तर वन डिग्री बनतो इकडे टाकलं तर टू डिग्री बनतो इकडे पॉझिटिव्ह चार्ज घ्या म्हणून ते इकडे टाका टू डिग्री बनतो इकडे टाकण्याची गरज नाही इकडे टाकलं तर वन डिग्री होतं इकडे पण टाकलं तर टू डिग्री इकडे पण काय टू डिग्री तिकडे थ्री डिग्री बरं एक गोष्ट तर कळाली जेवढा स्टेबल कार्बोकॅटायन तेवढा तर पटकन म्हणजे सी तर पटकन दिली रिएक्शन आता प्रॉब्लेम आहे एक आणि दोन ए आणि बी मध्ये ए आणि बी मध्ये कोण ठीक आहे तर याला एक कंडिशन काय कंडिशन माहिती का जेवढा अनस्टेबल अल्किन असेल तेवढा तो रिएक्शन फास्ट होतो बघा अनस्टेबल जेवढा असतो तेवढा तो रिएक्शन फास्ट होतो ह्या दोघांमध्ये अनस्टेबल कोण आहे कसं ओळखणार अल्फा कार्बो हायड्रोजन किती याच्यात आणि याच्यात काय अल्फा हायड्रोजन ज्याच्यात जास्त असेल तो काय करण स्टेबिलिटी डिसाईड करण मग याच्यात आणि याच्यात कोण जास्त स्टेबल आहे हा जास्त स्टेबल हा जास्त स्टेबल आहे म्हणून रिएक्शन हा काय करण स्लो करण कारण काय स्टेबल आहे काय टेन्शन नाही आपल्याला काय आपली आर्थिक स्थिती चांगली याची आर्थिक स्थिती चांगली म्हणून हा काय करण रिएक्ट मग हा पटकन रिएक्ट करण म्हणजे हा ए आणि त्याच्यानंतर बी क्लिअर आहे मग इथं वाटतंच तर द्या काय यायचं वेन स्टॅबिलिटी ऑफ कार्बो कॅटायन इज सेम देन अनस्टेबल देन अनस्टेबल ऑब्लिक लेसर स्टेबल स्टेबल अल्किन रिएक्ट फास्टर दॅन स्टेबल वन ठीक आहे अनस्टेबल पेक्षा काय करण स्टेबल फास्ट चालू त्याच्यानंतर मी तुम्हाला काही प्रॉब्लेम्स देतो नीट आहे काही प्रॉब्लेम्स देतो त्याचे तुम्ही मला आन्सर्स फोटो काढून पाठवा व्हॉट्सअप ग्रुपवर
आंसर्स मिळाल्याच्या नंतर बायोलॉजीचे लेक्चर चालू क्लियर प्रॉब्लेम्स दिन मी आता त्याचे सोल्यूशन्स काढा मला आणि ते पाठवा ठीक आहे आणि ते पाठवल्याच्या नंतर बायोलॉजीचे आपण काय करूया लेक्चर सुरू करूया ठीक आहे हे तीन गणित आहे एक दोन तीन या तीनचे करेक्ट काय करायचे तुम्हाला प्रॉडक्ट काय बनवायचे मेजर प्रॉडक्ट काय बनणार आहे त्याचे रिएक्शन्स काढायचे आणि मला व्हॉट्सअप वर पाठवा क्लियर आहे चालेल एवढं पूर्ण करा त्याच्यानंतर आपण राहिलेले दोन टाइप याचे ऍडिशन रिएक्शनचे ते घेऊया आणि बायोलॉजीचं लेक्चर याचे आन्सर्स आले ठीक आहे मग आन्सर्स पाहिजे ठेवू